सुर में गाना सीख।
हॅलो, MH02BP6889 ही गाडी कोणाची असेल तर तिथे अडथळा करते, जरा बाजूला करून घ्या. MH02BP6889. हॅलो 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 हॅलो, MH02BP6889 टाटा इंडिगो म्हणून गाडी आहे, ती जरा बाजूला काढा. MH02BP6889 टाटा इंडिगा गाडी आहे.
चेक. सुस्वागतम. सर्व शिवप्रेमींना आजच्या शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. किल्ले राजकोट मालवणी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारणे या पायाभरणी समारंभानिमित्त उपस्थित जनसमुदाय, शिवप्रेमी, या ठिकाणी उपस्थित रसिक, मान्यवर मंडळी, बंधू आणि भगिनीनो, या ठिकाणी काही वेळातच मान्यवर पाहुण्यांचं आगमन होते. माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांचं या ठिकाणी आगमन होते. आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. सगळ्यांना विनंती करतो की अगदी काही मिनिटातच या ठिकाणी माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, तसेच आमदार निलेशजी राणेसाहेब, त्याचप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी अनिलजी पाटील, जिल्ह्याचे सीईओ मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंदजी देशमुख आणि जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय सौरभ अगरवाल साहेब, या मान्यवरांसोबतच प्रशासनातील विविध अधिकारी यांच्या उपस्थितीने हे व्यासपीठ सजणार आहे. त्यांचं आगमन झाल्यानंतर या ठिकाणी गर्दी होणार नाही याची आपण काळजी घेऊया. उपस्थित रसिकांना एक विनंती आहे की आपल्या गाड्या पोलीस ज्या सूचना देतील, ट्रॅफिक पोलीस ज्या सूचना देतील त्या पार्किंग स्लॉटमध्येच लावाव्यात. या ठिकाणी पाहुण्यांचं आगमन झाल्यानंतर प्रथम महापुरुष मंदिर येथे ते दर्शन घेतील आणि सरळ चौथऱ्यावर पायाभरणी आणि पूजनाच्या धार्मिक कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी जातील आणि तदनंतर पायाभरणी झाल्यानंतर कोनशिला अनावरण होईल आणि तदनंतर मुख्य व्यासपीठाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. हॅलो हॅलो चेक. लेवल एवढीच ठीक आहे, कमी नका करू. आपल्या तमाम शिवभक्तांना अस्मितेचं प्रतीक असणारी आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही या ठिकाणी साजरी होते. समोर दिसणारा अथांग समुद्र किनारा, त्याच्यामध्ये उभा असणारा मालवणचा जलदुर्ग आणि आज किल्ले राजकोटवरून आपण या ऐतिहासिक समारंभाचे साक्षीदार होण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. अगदी काही वेळातच या ठिकाणी अलोट गर्दी होईल, त्यामुळे विनंती आहे की आपण ज्या रिकाम्या खुर्च्या आहेत त्या खुर्च्यांवर लागलीच बसून घ्या, जेणेकरून नंतर जे रसिक येतील, शिवप्रेमी येतील, त्यांना या ठिकाणी गडबड गोंधळ होणार नाही, त्यांचा कोणत्याही पद्धतीने आपल्याला व्यत्यय येणार नाही याची काळजी घेऊया. या निमित्ताने उपस्थित सर्व शिवप्रेमी आणि शिवभक्तांचं, मान्यवर मंडळींचं, पत्रकार बंधूंचं मी आजच्या कार्यक्रमाचा सूत्रसंचालक निलेश पवार मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी मंत्री महोदयांचं आगमन काही वेळातच होईल. आपण हा संपूर्ण कार्यक्रम आपल्या कोकणच्या संस्कृतीचं दर्शन, सिंधुदुर्गच्या लाल भूमीचं खूप चांगल्या पद्धतीचं यथार्थ दर्शन दाखवत या पायाभरणी समारंभाचे साक्षीदार होऊया. अगदी काही वेळातच मुख्य कार्यक्रम आपल्या समोर घेऊन मी या कार्यक्रमाचा सूत्रसंचालक हजर होईल. या दरम्यान या कार्यक्रमाला उपस्थित राहणारे सर्व मान्यवर अगदी काही वेळातच उपस्थित राहतील, त्यामुळे गेटच्या ठिकाणी गर्दी होणार नाही याची कृपया काळजी घेऊया. मान्यवरांचं आगमन झाल्यानंतर औक्षण आणि ओवाळणी लागलीच होईल आणि त्यानंतर मान्यवर मंडळी पुढील कार्यक्रमासाठी या ठिकाणी आसनस्थ होतील.
ढोल ताशांच्या गजरात या ठिकाणी माननीय मंत्री महोदय, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, आमदार माननीय निलेशजी राणे साहेब, आमदार माननीय दीपकजी केसरकर साहेब आणि माननीय जिल्हाधिकारी अनिलजी पाटील, मकरंदजी देशमुख आणि जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभजी अग्रवाल या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत केलं जात आहे. प्रथमतः महापुरुष मंदिर येथे या प्रसन्न शिवसकाळी म्हणजेच आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पायाभरणी कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी सर्वप्रथम राजकोट स्थित या महापुरुष मंदिराचं दर्शन घेतलं जाईल आणि त्यानंतर चौथऱ्यावर पायाभरणी आणि पूजन होईल. या ठिकाणी सर्व मान्यवर यांचं औक्षण आणि ओवाळणी केली जात आहे. या किल्ले राजकोट मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारणे या पायाभरणीच्या समारंभाप्रित्यर्थ या ठिकाणी मान्यवरांचं आगमन होत आहे. त्यांचं शुभ आगमन होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि आपल्या तमाम शिवप्रेमींच्या वतीनं त्यांचं या राजकोट किल्ल्याच्या या भूमीमध्ये मनपूर्वक स्वागत. पुष्पवृष्टी उधळल्यानंतर औक्षण ओवाळणी झाल्यानंतर या ठिकाणी मान्यवर माननीय मंत्री पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब, तसंच आमदार माननीय दीपकजी केसरकर, आमदार निलेशजी राणे, माननीय जिल्हाधिकारी अनिलजी पाटील हे सर्व मान्यवर या ठिकाणी महापुरुष मंदिर येथे दर्शनासाठी जातील. महापुरुष मंदिराचा आशीर्वाद घेतल्यानंतर लगेचच भव्य दिव्य पुतळ्याच्या पायाभरणी आणि पूजनाचा कार्यक्रम होईल. संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात शिवमय वातावरण झाल्यानंतर आज या मालवण पुण्यभूमीमध्ये, सिंधुदुर्गच्या लाल भूमीमध्ये, राजकोट किल्ल्यावरून आपण हा शिवजयंतीचा भव्य दिव्य कार्यक्रम आहे तो साजरा करतो आहोत. आणि या राजकोट मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा उभारण्याच्या पायाभरणी समारंभाच्या प्रसंगी आज मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. या सुंदर वातावरणामध्ये आपल्या सगळ्या रसिकांतर्फे, शिवप्रेमींतर्फे, शिवभक्तांतर्फे माननीय नितेशजी राणे साहेब, मंत्री महोदय, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, तसंच आमदार निलेशजी राणे साहेब, तसंच आमदार दीपकभाई केसरकर, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अनिलजी पाटील साहेब यांचं सर्वांनी आपण या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात हार्दिक हार्दिक स्वागत करायचे. ढोल ताशांच्या गजरामध्ये मनपूर्वक स्वागत केल्यानंतर या ठिकाणी व्यासपीठावर आगमन होण्यापूर्वी या दरम्यान आमदार कालिदास कोळंबकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, जे सलग 9 वेळा निवडून आलेले आहेत. ते आमदार कालिदास कोळंबकर साहेब हे देखील उपस्थित आहेत. सर्व शिवप्रेमींना, शिवभक्तांना आनंदाने आणि स्वाभिमानाने तेजाळून टाकणारा या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी या ठिकाणी मान्यवर पाहुण्यांचं आगमन होतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा, या पुतळ्याच्या पायाभरणी समारंभाला आता लगेचच सुरुवात होईल. सगळ्यांना विनंती करतो की कृपया गेटकडे कुणीही गर्दी करू नये.
मंत्री महोदय माननीय नितेशजी राणे साहेब यांचं काही वेळातच या ठिकाणी आगमन होईल. आता सद्यस्थितीला माननीय श्री आमदार दीपकभाई केसरकर, आमदार कालिदास कोळंबकर जे सलग 9 वेळा निवडून आलेले आहेत आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये ज्यांची नोंद झालेली आहे असे माननीय आमदार कालिदास कोळंबकर सर, तसेच आपल्या या मालवण मतदारसंघाचे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेशजी राणे साहेब यांचं देखील शुभ आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांच्या समवेत जिल्हाधिकारी माननीय अनिलजी पाटील साहेब, मकरंद देशमुख मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक सौरवजी अग्रवाल सर हे या ठिकाणी उपस्थित राहतील. माननीय मंत्री महोदय सिंधुदुर्गचे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांचं शुभ आगमन अगदी काही वेळातच या ठिकाणी होईल आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये चौथऱ्यावर पायाभरणी आणि पूजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर समारंभाच्या कोनशिलेचे अनावरण होईल आणि तदनंतर मुख्य व्यासपीठाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. सर्व शिवप्रेमींना विनंती करतो की कृपया इतरत्र उभे असणारे शिवभक्त बंधू भगिनी यांनी कृपया व्यासपीठाच्या समोर खुर्च्या आहेत त्या अजूनही काही रिकाम्या आहेत त्यावर स्थानापन्न व्हावं. मान्यवर पाहुणे अगदी काही वेळातच या ठिकाणी उपस्थित राहतील. दरम्यान या ठिकाणी पायाभरणी होणार आहे, त्याचं पूजन होणार आहे. माननीय नितेशजी राणे साहेब मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते होणार आहे. सगळ्यांना विनंती आहे की कृपया महत्त्वाच्या व्यक्तींनाच चौथऱ्यावर जाण्याची अनुमती आहे. त्यामुळे नितेश राणे साहेबांसोबत म्हणजेच आपले पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेबांसोबतच निवडक अधिकारी आणि मंत्री महोदय हेच चबुतऱ्यावर जातील. त्यामुळे तिथे कुणीही बाकीच्या शिवभक्तांनी जाऊ नये अशी कृपया सूचना आहे. त्या सूचनेचे पालन करा. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की किल्ले राजकोट मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा हे पद्मभूषण आणि पद्मश्री आदरणीय श्री राम सुतार यांच्या कुशल शिल्पकलेतून हा पुतळा या ठिकाणी उभारला जाणार आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की आज 19 नोव्हेंबर 2025 रोजी माननीय श्री रामजी सुतार यांचा आज 100वा वाढदिवस आहे. ही सगळ्यांना आपल्याला आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिष्ट चिंतन करूया. या ठिकाणी ढोल ताशांचा गजर होतोय. अर्थातच मान्यवर पाहुणे नितेशजी राणे साहेब या ठिकाणी त्यांचं शुभ आगमन होत आहे. माननीय मंत्री महोदय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत माननीय दीपकजी केसरकर, माननीय आमदार कालिदास कोळंबकर सर, माननीय आमदार निलेशजी राणे सर, माननीय आमदार निलेशजी राणे साहेब, माननीय जिल्हाधिकारी अनिलजी पाटील साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंदजी देशमुख, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता माननीय महेंद्रजी केणी साहेब या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे आणि आपल्या सर्व रसिकांतर्फे हार्दिक स्वागत. पुनश्च एकदा विनंती करतो मान्यवर पाहुणे या ठिकाणी स्थानापन्न होण्यापूर्वी
मुख्य चौतऱ्यावर पायाभरणी आणि पूजनासाठी जाणार आहेत, त्यामुळे तिथे कुणीही गर्दी करू नये अशी सूचना आहे. फक्त मंत्री महोदय आणि काही निवडक व्यक्तिमत्व, अधिकारी, प्रशासनातील मान्यवर व्यक्तिमत्व त्या ठिकाणी जातील. जास्त लोक तिथे जाणार नाहीत याची काळजी घ्या. पत्रकार बंधूंनी आधीच त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी पोहोचायचं आहे. मात्र पत्रकार बंधूं व्यतिरिक्त शिवप्रेमींना विनंती आहे की कृपया त्या ठिकाणी जिन्यावरून कुणीही चबुतऱ्यावर जाऊ नका. मंत्री महोदय, सिंधुदुर्गचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब या ठिकाणी त्यांचं शुभ आगमन होतंय. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये माननीय मंत्री महोदय, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचं मनपूर्वक स्वागत करूया. ढोल ताशांच्या या दुमदुमणाऱ्या स्वागतामध्ये आणि तुतारीची बुलंद ललकारी आणि हा ललकारीने आसमंत दुमदुमणारा आवाज मी विनंती करतो मान्यवर माननीय नितेशजी राणे साहेब यांना पायाभरणी समारंभासाठी मुख्य चौथऱ्याकडे आयोजित करावी. आणि शिवभक्तांना, शिवप्रेमींना विनंती आहे की कृपया कुणीही त्या जिन्यावरून चढून वरती चबुतऱ्यावर जाऊ नये. फक्त अधिकारी आणि मान्यवर मंडळी त्या ठिकाणी चबुतऱ्यासाठी पायाभरणी कार्यक्रमाच्या पूजनासाठी जातील याची विनंती आहे. तदनंतर कोनशीला अनावरण होईल. या निमित्ताने सर्व रसिकांना, सर्व शिवप्रेमींना, शिवभक्तांना विनंती करतो की आपण गर्दी होणार नाही आणि गडबड गोंधळ होणार नाही याची कृपया नोंद घ्या. अगदी काही वेळातच आपण मुख्य व्यासपीठाच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो आहोत. मान्यवर पाहुण्यांचे अर्थातच माननीय मंत्री नितेशजी राणे साहेब, माननीय दीपकजी केसरकर आमदार, माननीय निलेशजी राणे साहेब जिल्हाधिकारी, अनिलजी पाटील सर, आमदार कालिदास कोळंबकर सर, मकरंदजी देशमुख आणि सौरभ अगरवाल तसंच महेंद्रजी किणी या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी यथोचित स्वागत. अगदी 10 मिनिटांमध्ये पूजनाचा कार्यक्रम होईल आणि तदनंतर विधिवत सुरुवात होऊन या कार्यक्रमाची शानदार सुरुवात होईल. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण शांततेचं सहकार्य करा. धन्यवाद. आपल्याला समोरच्या स्क्रीनवरून थेट लाईव्ह सगळ्या गोष्टी, सगळ्या कार्यक्रमाचं प्रक्षेपण आहे ते दिसणार आहे, त्यामुळे तिथे कोणीही गर्दी करू नका. आपण बघतो आहोत त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अथक लढ्याने विजयी झालेली ही यशस्वी पताका मालवणच्या जलदुर्गावर अथक फडकते आहे आणि समुद्र दिसणारा अथांग सागर. आणि आता या किल्ले राजकोटच्या पायाभरणी पुतळ्या कार्यक्रमाच्या समारंभ प्रसंगी आपल्या अंगावर रोमांच उभे राहतील असं वातावरण या ठिकाणी निर्माण होत आहे आणि त्याचे सगळेजण आपण साक्षीदार होतो आहोत. इतिहासाच्या पानावर, मातीच्या कणावर, विश्वासाच्या प्रमाणावर ज्यांनी अधिराज्य केलं ते रयतेचे राजा, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने सर्व शिवप्रेमींना, तमाम नागरिकांना, उपस्थित रसिक प्रेक्षकांना जयंती निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंश श्री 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 श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. हर हर. ही बुलंद ललकारी आपल्या मनामध्ये, आपल्या अंतरंगामध्ये अशी निनादत ठेवूया आणि अगदी काही वेळातच या ठिकाणी मुख्य व्यासपीठाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. आपल्याला समोर दिसते
या ठिकाणी माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब स्वतः या ठिकाणी विधिवत पूजा करत आहेत. या ठिकाणी विधिवत पायाभरणी कार्यक्रम होतो आहे. आपण बघतो आहोत नितेशजी राणे साहेब यांच्या शुभ हस्ते ही विधिवत पायाभरणी कार्यक्रमाची सुरुवात होते आहे. आपल्या सिंधुदुर्ग वासियांना रोमांच उठवणारा हा क्षण येत्या काही दिवसामध्येच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य दिव्य रूप आपल्याला याची डोळा बघायला मिळणार आहे. आणि या किल्ले राजकोटवरनं वॉरियर पोज मध्ये अर्थातच योद्धा भूमिकेमध्ये असणारं भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप आपल्याला करारी नजरेमध्ये उभं राहिलेलं दिसेल. कोनशिला अनावरण आहे ते या ठिकाणी माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब तसेच माननीय निलेशजी राणे साहेब, आमदार दीपकभाई केसरकर, जिल्हाधिकारी अनिलजी पाटील सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कोनशिलेचं अनावरण होत आहे. अर्थात काळ्या छातीवरी रेघली अभिमानाची रेघ, तोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेनी, दारिद्र्याच्या उन्हात झिजला निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, असं अभिमानाने आपण आरोळी देणारे या ठिकाणी साक्षीदार होतो आहोत या कोनशिला अनावरणाचे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये ही अथक लढ्याची विजयी पताका या मालवण भूमीवरून अथक फडकत राहणार आहे, याचा सार्थ अभिमान आपल्या डोळ्यामध्ये राहणार आहे. या ठिकाणी माननीय नितेशजी राणे साहेब, मंत्री महोदय, पालकमंत्री यांच्या शुभ हस्ते हे कोनशिला अनावरण अर्थातच ही अक्षरं रेखाटली गेली आहेत आणि ही अक्षरं कोरली गेलेली आहेत इतिहासाचा बुलंद ललकारीसाठी. कोनशिला अनावरण झाल्यानंतर या ठिकाणी मान्यवर पाहुणे सगळे आहेत ते व्यासपीठावर स्थानाबद्ध होतील.
या ठिकाणी व्यासपीठावर सर्व मान्यवरांचं आगमन होत आहे. माननीय मंत्री महोदय, पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, आमदार निलेशजी राणेसाहेब, तसंच आमदार कालिदास कोळंबकर सर, आमदार दीपक भाई केसरकर या सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हा. लगेचच या ठिकाणी दीप प्रज्वलनाचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्याचा कार्यक्रम होईल. किणी साहेबांना विनंती करतो की आपण पुढच्या कार्यक्रमाला लगेचच सुरुवात करूया. सर्व शिवप्रेमींनी एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया मान्यवर पाहुण्यांचं व्यासपीठावर. माननीय नितेशजी राणेसाहेब, पालकमंत्री यांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सकारात्मक सुरुवात करावी. सिंधुदुर्गाच्या भूमीचं एक बुलंद नेतृत्व आपले पालकमंत्री, आपल्या कोकणची शान माननीय नितेशजी राणेसाहेब या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांच्या समवेत निलेशजी राणेसाहेब, आपल्या मालवण कुडाळ मतदारसंघाचे आमदार, त्यांच्या समवेत दीपक भाई केसरकर, कालिदास कोळंबकर सर, तसंच जिल्हाधिकारी माननीय अनिलजी पाटील सर, हे सर्व मान्यवर या ठिकाणी दीप प्रज्वलन करत आहेत. शुभहस्ते होईल दीप प्रज्वलन माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या शुभहस्ते. अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा दीप तमसोमा ज्योतिर्गमय आपल्या अंतःकरणात लावावा आणि तो दीप आहे तो प्रगतीचा, मैत्रीचा आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारशाचा दीप आहे तो आपल्या अंतःकरणामध्ये अखंड तेवत राहील अशी या ठिकाणी ही आरोळी देत आहेत मान्यवर. आणि हा बुलंद ललकारी अर्थातच अखंड स्थितीचा निर्धारू, बहुत जनांसी आधारू, निश्चयाचा महामेरू, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला छत्रपती शिवाजी महाराज जयंती प्रित्यर्थ विनम्र अभिवादन आणि सर्व शिवप्रेमींना या शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंश, यशवंत कीर्तिवंत, सामर्थ्यवंत वरदवंत, पुण्यवंत नीतिवंत, श्री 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 श्रीमान योगी, आचारशील विचारशील दानशील धर्मशील छत्रपती शिवाजी महाराजांचा हर हर जय भवानी. ही बुलंद ललकारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेचं प्रतीक आपल्या हृदयामध्ये कोरलेलं आहे. आणि आता संपूर्ण महाराष्ट्रात छावा चित्रपट रिलीज झाल्यानंतर जे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये शिवमय वातावरण झालेलं आहे आणि याच शिवमय वातावरणामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती प्रित्यर्थ आज या ठिकाणी आपण वंदन करतो आहोत शिवस्मृतींना. मी विनंती करतो सर्व मान्यवरांना की आपण आपल्या जागी स्थानापन्न व्हावं. आपल्या सगळ्या रसिकांना, शिवप्रेमींना, शिवभक्तांना सुद्धा विनंती आहे की आपण देखील आपल्या जागी आस्थनस्थ व्हावं. कार्यक्रमाला लगेचच आपण सुरुवात करूया. स्वराज्याचे बांधून तोरण शत्रूंना आणले शरण, देशाला आहे त्यांचा अभिमान, छत्रपती शिवांचे आपण गाऊ गुणगान. हे गुणगान गाताना आज या शुभ मुहूर्तावर आपण किल्ले राजकोट मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणे पायाभरणीच्या कार्यक्रमाप्रित्यर्थ उभे आहोत, उपस्थित आहोत. या दरम्यान कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून झालेली आहे. मान्यवर पाहुण्यांचं स्वागत करणं ही आपल्या कोकणची संस्कृती. अर्थात सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे माननीय महेंद्रजी किणी सर यांना विनंती करतो नितेशजी राणे साहेबांचं आपल्या सगळ्या रसिकांतर्फे आणि आयोजक म्हणून आपण यथोचित स्वागत आणि सत्कार करावा. मी महेंद्र किणी सरांना विनंती करतो की या कार्यक्रमाची सुरुवात, स्वागताची सुरुवात आहे ती आपले मंत्री महोदय, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या कोकणची शान नितेशजी राणे साहेब यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. या मालवणच्या पुण्यभूमीमध्ये जी भूमी रक्तास चेतना देते त्या भूमीचे आपण सुपुत्र आहात. या सुपुत्रास अर्थातच या बुलंद नेतृत्वास आमचा मानाचा सलाम. या ठिकाणी दीपक भाई केसरकर सर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. महेंद्रजी किणी सर या ठिकाणी त्यांचं स्वागत करतायत. आमदार कालिदास कोळंबकर सर जे सलग 9 वेळा आमदार म्हणून निवडून आले आणि गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये ज्यांची नोंद झाली ते आमदार कालिदास कोळंबकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय आमदार आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघाचे बुलंद नेतृत्व निलेशजी राणे साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती मी करतो महेंद्रजी किणी सरांना. माननीय जिल्हाधिकारी अनिलजी पाटील सर या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्ह्याचं कुशल नेतृत्व मी विनंती करतो अजित पाटील सरांना.
की आपण जिल्हाधिकारी माननीय अनिलजी पाटील सर यांचं हार्दिक स्वागत करावं. हार्दिक स्वागत सर. जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय सौरभ अग्रवाल सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं देखील हार्दिक स्वागत. सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे आणि आमच्या तमाम शिवप्रेमींतर्फे या ठिकाणी स्वागताचा सोहळा या ठिकाणी होतो आहे. या ठिकाणी मकरंदजी देशमुख मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित आहेत. मी केनी साहेबांना विनंती करतो की देशमुख सरांचं या ठिकाणी आपल्या सर्व शिवप्रेमींच्या वतीनं आयोजक म्हणून आपण स्वागत करावं. कृषिकेश रावले सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील हार्दिक स्वागत. माननीय दत्ताजी सावंत शिवसेना जिल्हा प्रमुख, माननीय प्रभाकरजी सावंत भाजपा जिल्हाध्यक्ष, माननीय संजयजी आंग्रे शिवसेना उपनेते, माननीय मनीषजी दळवी जिल्हा बँक अध्यक्ष आणि माननीय अभिजी नाईक जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी या सर्व मान्यवरांचं स्वागत करण्याची विनंती मी सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे अजित पाटील सरांना करतो की या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत करावं. अर्थातच आपल्या टाळ्यांचा गजर आहे या सर्व मान्यवरांसाठी. लगेचच आपण स्वागताचा कार्यक्रम आहे तो या ठिकाणी पार पाडतो आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित राहणारे माननीय दत्ताजी सावंत शिवसेना जिल्हा प्रमुख, माननीय प्रभाकरजी सावंत भाजपा जिल्हाध्यक्ष, माननीय संजयजी आंग्रे शिवसेना उपनेते, माननीय मनीषजी दळवी जिल्हा बँकचे अध्यक्ष आणि माननीय अभिजी नाईक सर्व मान्यवर यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. अर्थात जरा जोरात टाळ्यांचा गजर होऊ दे, कारण आपल्यासाठी हे सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. स्वागताचा हा सोहळा आहे, हा हृदयपूर्वक सोहळा आहे. अर्थात आमच्या कोकणची संस्कृती ही स्वागताची आहे. स्वागताची सज्ज वाट आम्ही पाहतो, अपरात्री ही याल म्हणून रात्र आम्ही जागतो. अशा पद्धतीने आम्ही आलेल्या अतिथींचं मान्यवरांचं स्वागत करतो. हा स्वागताचा सोहळा झाल्यानंतर कार्यक्रमाकडे मी पुढे वळतो आहे. अर्थात माननीय मंत्री नितेशजी राणे साहेबांना मेसर्स राम सुतार आर्ट्स यांच्याकडून जो प्रस्तावित पुतळा आहे त्याची प्रतिकृती आहे ती भेट दिली जाते आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की पद्मभूषण आणि पद्मश्री शिल्पकार श्री राम सुतार सरांचा आज 100वा वाढदिवस आहे. ही सगळ्यांना आनंदाने आणि अभिमानाने तेजाळणारी गोष्ट आहे. आणि या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी स्वतः दस्तूर खुद्द पालकमंत्री उपस्थित आहेत. त्यामुळे राम सुतार आर्ट्स यांच्याकडून प्रस्तावित पुतळ्याची प्रतिकृती आहे ही रुबाबात आणि दिमाखात या ठिकाणी वॉरियर पोज मध्ये दिली जाते. आणि याच प्रतिकृतीचा भव्य दिव्य देखावा आपणाला पुतळ्याच्या स्वरूपामध्ये येत्या काही महिन्यामध्ये दिवसामध्ये दिसणार आहे. या ठिकाणी नितेशजी राणे साहेब या पुतळ्याचा स्वीकार करताना, या प्रतिकृतीचा स्वीकार करताना सर्व जनसागरासाठी ही प्रतिकृती या ठिकाणी बघण्यासाठी खुली ठेवली जाईल. अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांचं दैदिप्यमान आणि तेजस्वी रूप आहे ते नक्कीच आपल्या हृदयामध्ये कोरलं जाईल. या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार खरं तर आज आपण सगळेजण होत आहोत, ही आनंदाची गोष्ट आहे. या पार्श्वभूमीवर किल्ले राजकोट येथे नेमका या पायाभरणीच्या कार्यक्रमाचा प्रपंच आणि संपूर्ण कार्याची विस्तृत माहिती आपल्याला प्रास्तावनेच्या स्वरूपामध्ये माननीय महेंद्र केणी सर कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग सावंतवाडी हे विशद करतील. मी त्यांना या ठिकाणी आदरपूर्वक आमंत्रित करतो की या कार्यक्रमाची प्रस्तावना आपल्या सगळ्या शिवप्रेमींसमोर त्यांनी सादर करावी. नमस्कार. आजच्या पायाभरणी समारंभात उपस्थित असणारे माननीय मंत्री मत्स्य व्यवसाय व बंदरे विभाग तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग माननीय श्री नितेशजी राणेसाहेब, माजी शिक्षण मंत्री तथा माननीय आमदार श्री दीपकजी केसरकर, माननीय आमदार श्री कालिदास कोळंबकर साहेब, माननीय आमदार श्री नितेशजी राणेसाहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब व मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून किल्ले राजकोट येथे उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य स्मारकाच्या पायाभरणी समारंभास आपण सर्वजण आस्थेने इथे जमलो आहात, त्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या शौर्याचे प्रतीक आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीसाठी छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक नाव नसून शौर्य, समता, प्रेरणा आणि आस्थेचे केंद्र आहेत. या महाराष्ट्र दैवताचे भव्य स्मारक उभारण्याचे काम महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत हाती घेण्यात आलेले आहे. या जागेवर 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिनानिमित्त उभारण्यात आलेल्या महाराजांच्या पुतळ्याला दुर्घटना घडली. त्या दुर्दैवी घटनेने महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या मनावर शोककळा पसरली. याबाबत महाराष्ट्राची अस्मिता राखण्याच्या दृष्टीने माननीय मुख्यमंत्री तसेच महाराष्ट्र शासनाच्या वतीने याच राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य स्मारक उभारण्याचे निश्चित केले. या कामी तज्ज्ञ समितीच्या शिफारशीनुसार नवीन 60 फूट उंच पुतळ्याची रूपरेषा निश्चित करण्यात आली.
तसेच या कामी सार्वजनिक बांधकाम विभाग यांची कार्यान्वयन यंत्रणा म्हणून नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पदभार स्वीकारल्यापासून शासनाच्या प्राधान्यक्रमाने पूर्ण करायच्या योजनेसाठी 100 दिवसाचा कृती आराखडा प्रत्येक शासकीय विभागास नेमून दिलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आपल्या मालवण येथे उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचा समावेश आहे. त्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभागाने आता कारवाई सुरू केलेली आहे. सदर प्रकल्पाचे कामकाज माननीय पालकमंत्री श्री नितेशजी राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आपले लाडके आमदार श्री निलेशजी राणेसाहेब यांच्या देखरेखीखाली सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत नेटाने सुरू आहे. या पुतळ्याची उभारणी करणारे प्रसिद्ध शिल्पकार श्री राम सुतार हे या मूर्तीचे शिल्पकार आहेत आणि त्यांच्यामार्फत हे काम हाती घेण्यात आलेले आहे. त्यामुळे शिल्पाचे कला सौंदर्य व अभियांत्रिकी संरचना या दोहाचा सुंदर मिलाफ यात असणार आहे, यात शंका नाही. सदर प्रकल्प शासनातर्फे उभारण्याचे भाग्य आम्हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांना मिळाले याची आम्हाला निश्चित अभिमानाची गोष्ट आहे सर. आता या प्रकल्पाची तांत्रिक वैशिष्ट्य दर्शवणारी ध्वनी चित्रफित मी आपणासाठी सादर करत आहे. आद्यस्थान म्हणजे मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ला होय. छत्रपती शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थाने भारतीय नौदलाचे जनक आहेत. त्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किल्ले राजकोट इथे भारतीय नौदल दिनाचे औचित्य साधून दिनांक 4 डिसेंबर 2023 रोजी भारतीय नौदलाने उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. दुर्दैवाने दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी या पुतळ्यास दुर्घटना घडली. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम नागरिक आणि शिवभक्तांच्या मनावर शोककळा पसरली. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड भारत देशाच्या अस्मितेचे प्रतीक असल्यामुळे जनभावनांचा प्रक्षोभ झाला. सदर दुर्घटनेबाबत तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली 28 ऑगस्ट 2024 रोजी बैठकीचे आयोजन करण्यात येऊन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुनश्च नव्याने उभारण्याबाबत निर्णय घेण्यात आला. नवीन पुतळ्याच्या कामाचा वाव, संकल्पना, कार्यपद्धती निश्चित करून शिफारसी करण्याकरिता समिती स्थापन करणे याबाबत बैठकीत ठरले. समितीच्या शिफारसीनुसार किल्ले राजकोट तालुका मालवण येथे पुतळा उभारण्याच्या कामास महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे रुपये 31.75 कोटी रकमेस प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली. त्यानंतर या कामासाठी निविदा प्रक्रिया राबवून मेसर्स राम सुतार आर्ट क्रिएशन प्रायव्हेट लिमिटेड नोएडा यांना दिनांक 11 ऑक्टोबर 2024 रोजी कार्यारंभ आदेश देण्यात आले. हे काम ईपीसी तत्वावर प्रख्यात शिल्पकार श्री राम सुतार यांच्या संस्थेमार्फत करण्यात येत आहे. काम करण्याची मुदत 6 महिने इतकी आहे. पुतळ्याच्या कामासंबंधी महत्वपूर्ण वैशिष्ट्ये याप्रमाणे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा योद्धासमयी बाजात म्हणजेच योद्धा भूमिकेत वॉरियर पोज असलेल्या तलवारधारी 60 फूट उंचीचा पुतळा उभारण्यात येत आहे. तलवारीसह पुतळ्याची उंची 83 फूट इतकी असेल. तसेच पुतळ्याच्या चबुतऱ्याची उंची 10 फूट इतकी आहे. पुतळा उभारणीसाठी C90 300 ग्रेडचे ब्रॉन्झ धातूचा उपयोग करण्यात येणार आहे. यामध्ये 88% तांबे, 4% जस्त आणि 8% कथील धातूचा समावेश असणार आहे. पुतळ्यासाठी सरासरी 6 ते 8 मिलीमीटर जाळीचे कांस्य वापरण्यात येणार आहे. या कामासाठी डुप्लेक्स स्टेनलेस स्टीलचे सपोर्ट फ्रेमवर्क, स्टेनलेस स्टील SS 316 दर्जाचे सळई असे गंजरोधक बांधकाम साहित्य वापरण्यात येणार आहे. चबुतऱ्यासाठी M50 उच्च दर्जाचे कॉन्क्रीट आणि स्टेनलेस सळई SS 316 ग्रेडचे वापरण्यात येत आहे. तुयान, निसर्ग, तोक्ते यासारखी वादळे गेल्या काही वर्षात अधिकाधिक तीव्रतेची वारंवार उद्भवत आहेत. त्यानुसार सदर पुतळा सर्व वातावरणीय परिणामांच्या माऱ्यास योग्य प्रकारे तोंड देईल या पद्धतीने संरचनात्मक संकल्पना करून पुतळ्याचे किमान आयुर्मान 100 वर्ष राहील अशा पद्धतीने पुतळा उभारण्याचे कंत्राटदारास बंधनकारक आहे. तसेच पुढील 10 वर्षे नियमित देखभाल आणि पर्यवेक्षण करण्याची जबाबदारी कंत्राटदारावरच आहे. मौजे मालवण येथील सर्वे क्रमांक 1199 हिस्सा क्रमांक 2 येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीच्या 33.60 गुंठे जागेवर पुतळ्याची नव्याने उभारणी करण्यात येत आहे.
मेसर्स राम सुतार आर्ट क्रिएशन यांनी सादर केलेल्या पुतळ्याच्या मॉडेलला कला संचालनालय मुंबई यांच्याकडून मान्यता प्राप्त झाली असून त्यांच्यानुसार पुतळा उभारण्याचे काम सुरू आहे. पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या आराखड्यास मुख्य वास्तुशास्त्रज्ञ सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र राज्य यांच्याकडून मंजुरी प्राप्त आहे. पुतळ्याचे संरचनात्मक संकल्पना कम्प्युटर सॉफ्टवेअर अन्वये करण्यात आलेली असून साधारणतः ताशी 200 किलोमीटर वेगाच्या वाऱ्यांचा दबाव तसेच भूकंप प्रवण क्षेत्र 4 यामुळे निर्माण होणारे दाब यांचा विचार करण्यात आलेला आहे. कंत्राटदाराच्या सल्लागारांकडून प्राप्त संकल्पने आणि आराखडे IIT मुंबई येथील स्ट्रक्चरल एक्सपर्ट प्रोफेसर श्री RS जांगीड यांच्याकडून तपासून प्रमाणित केल्यानंतरच पुतळा उभारणीसाठी शिल्पकारामार्फत वापरण्यात येणार आहे. पुतळा उभारणीसाठी शिल्पकारांनी पुतळ्याचे थर्माकोल मध्ये पूर्ण उंचीचे मॉडेल तयार केले असून त्यानुसार ब्रॉन्झ कास्टिंगचे काम त्यांचे नोएडा येथील कार्यशाळेत पूर्ण केलेले आहे. ब्रॉन्झ ओतकाम पूर्ण करून पुतळ्याच्या आकारानुसार कलात्मक पद्धतीने ब्रॉन्झ क्लाइडिंग प्लेट्स तयार करून पुतळ्याचे जोडकाम श्री राम सुतार यांचे नोएडा येथील कार्यशाळेत पूर्ण करण्यात आलेले आहे. पुतळा उभारणीसाठी IIT मुंबई यांच्याकडून मान्यता प्राप्त संकल्पनेनुसार ड्युप्लेक्स स्टीलचे फ्रेमवर्क त्यांचे पुणे येथील कार्यशाळेत करण्यात आलेले आहे. उच्च दर्जाचे स्टेनलेस स्टील मध्ये अखंड वेल्डिंगद्वारे जोडकाम करून स्ट्रक्चरल सांगाडा तयार करण्यात आला आहे. त्यावर पुतळ्याचे ब्रॉन्झ क्लाइडिंग जोडण्यात येणार आहे. पुतळ्याच्या चौथऱ्याच्या पायासाठी 12.60 मीटर बाय 12.60 मीटर बाय 3.80 मीटर आकाराचे खोदकाम करण्यात आलेले आहे. यामध्ये 1 मीटर जाडीच्या M50 दर्जाच्या कॉन्क्रीट मध्ये स्टेनलेस स्टीलच्या सळ्या वापरून पायाचे काम पूर्ण करण्यात आलेले आहे. 9.60 मीटर बाय 9.60 मीटर आकाराच्या चबुतऱ्याच्या जमिनीच्या वर 3.00 मीटर उंचीपर्यंत RCC पद्धतीचे बांधकाम पूर्ण करण्यात आलेले आहे. या पुतळा उभारणीसाठी अंदाजे 40,000 किलो ब्रॉन्झ धातू, 16,800 किलो ड्युप्लेक्स स्टील फ्रेमवर्क आणि 30,000 किलो SS 316 दर्जाचे स्टेनलेस स्टील सळ्यांचा वापर करण्यात येणार आहे. तसेच चौथऱ्यासाठी 700 घनमीटर M50 कॉन्क्रीट वापरण्यात आलेले आहे. भारतातील जगविख्यात शिल्पकार श्री राम सुतार यांच्या संस्थेमार्फत पुतळ्याच्या सौंदर्य शास्त्रीय आणि कलात्मक बाबींकडे विशेष लक्ष देऊन पुतळ्याची उभारणी करण्यात येत आहे. पुतळ्याच्या संरचनात्मक बाबी IIT मुंबई यांच्याकडून तपासून घेण्यात आलेल्या असून ऑस्ट्रेलिया स्थित विंडटेक या संस्थेकडून विंड टनेल टेस्ट करण्यात येत आहे. आतापर्यंतच्या कोकण किनारपट्टीवरील सर्वात वेगवान वादळाची माहिती, हवामानाची माहिती, वाऱ्याचा अभ्यास, भूकंप प्रवण क्षेत्र इत्यादी बाबींचा सांगोपांग विचार करून तज्ञ शिल्पकारांकडून नव्याने पुतळा उभारण्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे हाती घेण्यात आलेले आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग सावंतवाडी येथील अभियंत्यांच्या देखरेख आणि मार्गदर्शनाखाली उभारण्यात येणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा दिमाखदार पुतळा चिरकाल टिकून महाराष्ट्रातील जनतेस प्रेरणा देईल याचा महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागास सार्थ अभिमान आहे. या ठिकाणी हा पुतळा कशा पद्धतीने उभारला जाणार आहे त्याच्या कार्याचा विस्तृत आढावा घेणारा प्रपंच या ठिकाणी आपण बघितला या चित्रफितीद्वारे. यावरून याचं भव्य दिव्य रूप आपल्या डोळ्यामध्ये आताच साठवलं आहे आणि हे साठवलेलं रूप आपल्याला काही दिवसातच बघायला मिळणार आहे. या सर्व क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा. या कार्यक्रमामध्ये पुढे सरूया. अर्थात शुभेच्छांचं मनोगत या कार्यक्रमाला मान्यवरांचं होणार आहे. मी या ठिकाणी सर्वप्रथम आमंत्रित करतो जिल्हाधिकारी माननीय अनिलजी पाटील सरांना या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त आपण शिवजयंतीच्या आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्यात. सादर होतंय मनोगत माननीय जिल्हाधिकारी अनिलजी पाटील साहेब. सर्वांना नमस्कार. सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आमदार नामदार नितेशजी राणे साहेब, आमदार केसरकर साहेब, आमदार कालिदास कोळंबकर साहेब, आमदार निलेशजी राणे साहेब, माझे सहकारी CEO जिल्हा परिषद, SP आणि ते सर्व मान्यवर, आज आपण शिवजयंतीच्या या शुभमुहूर्तावरती नव्याने एक भव्य पुतळा उभारण्यासाठी पायाभरणीचा कार्यक्रम अरेंज केलेला आहे. आपण आता पाहिलंच आहे की पुतळा कशा पद्धतीने उभा राहिला जाईल आणि किती स्ट्रॉंग असेल, तो 100 वर्षापर्यंत तरी तो चांगला राहील अशी व्यवस्था आपण त्यात करतो आहोत. मला पूर्ण खात्री आहे आणि हा पूर्ण काळ तो आपल्या बरोबर राहील. पुतळा काही कुठली घटना घडणार नाही आणि आपण सर्व या निमित्ताने साक्षी आहात या पायाभरणी समारंभाला.
मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद माननीय अनिलजी पाटील सर. जिल्हाधिकारी या नात्याने या कार्यक्रमाला शुभेच्छा देताना या पुतळ्याविषयी तुम्ही सुद्धा माहिती सांगितलीत. या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्यात, उपस्थित राहिलात त्याबद्दल आयोजकांकडून, सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मनपूर्वक आभार व्यक्त करतो. यानंतरच्या मनोगतामध्ये अर्थातच आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघाचे विद्यमान आमदार निलेशजी राणेसाहेब यांना आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये आमंत्रित करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी सादर करावं. जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेश जी राणे, माजी मंत्री सन्माननीय दीपकजी केसरकर, माजी मंत्री सन्माननीय काळीदासजी कोळंबकर, सन्मान्य कलेक्टर साहेब, सन्मान्य SP साहेब, सन्मान्य CEO साहेब, सर्व पक्षाचे नेते प्रमुख, समोर उपस्थित बंधू भगिनी आणि आमचे पत्रकार सहकारी, सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. ज्या दैवतामुळे आपण जी ओळख आज सांगू शकतो त्या दैवताची आज जयंती आहे आणि ती जयंती आज देशभर साजरी होते आणि ती अशीच वर्षोनवर्ष साजरी राहू दे, साजरी होऊ दे, ह्यासाठी महाराजांचं आणि महाराजांची ओळख, त्यांचा इतिहास हा प्रत्येक पिढीला कळावा, तो अजून मोठा व्हावा, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत. नुसतं शुभेच्छा देऊन आणि नुसतं रॅली काढून एक दिवस शिवजयंती साजरी करून खरे महाराज पुढच्या पिढीला कळतील का, याचाही आपण सगळ्यांनी विचार करावा. आज शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्मान्य पालकमंत्री साहेबांनी इथे पायाभरणीचा कार्यक्रम आत्ताच संपन्न झालेला आहे. या पायाभरणीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना आणि ही क्लिप बघितल्यानंतर मला 100% विश्वास आहे की हा पुतळा परत एकदा मोठ्या दिमाखामध्ये इथे उभा राहील, याबद्दल माझ्या मनामध्ये आता शंका नाही. हे सांगत असताना मी मगाशी पालकमंत्री साहेब, मी आमचे अभियंता जे केणी साहेब आहेत त्यांच्याशी बोलत होतो. त्यांना मी एक विनंती केलेली आहे की आपण जो खर्च या वास्तूसाठी उभा केलेला आहे, मागच्या काही प्रकरणामध्ये काही तटबंदी होती, ती कोसळली होती, त्याचाही आपण पुऱ्या किल्ल्याचा सर्वे करावा आणि तो सर्वे करत असताना जर 5-10 करोड रुपये वाढले तर आपण ते किमान द्यावे, कृपया करून आपण द्यावे. कारण का काय झालं, आपण फक्त एका बाजूला बघून उपयोग नाही. हा किल्ला आहे चारही बाजूनी आणि केणी साहेबांना ते सगळं माहिती आहे. ते सगळे फिरून अनेक दिवसांपासून सन्माननीय अभियंता केणी साहेब त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊ दे, फार मेहनत त्यांनी या कार्यक्रमासाठी घेतली आणि त्यांनाही आम्ही सांगत होतो की साहेब, ही सगळी तटबंदी जी आपल्याला वाटते कुठेतरी दुरुस्त होणं गरजेचं आहे किंवा नवीन पद्धतीने इथे उभारणी करणं गरजेचं आहे, ते आपल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून व्हावं. त्यासाठी जो काही खर्च आहे तो पालकमंत्री साहेब आपण कृपया करून द्यावा, एवढी विनंती आज या व्यासपीठावरून मी करतो. ही वास्तू उभी राहत असताना अनेक आठवणी ह्या वास्तूच्या आहेत, पण मला आता इतिहासात जायचं नाही. फक्त अजून एक विनंती आपल्याला मी करणार आहे. जर आपल्याला मागचं प्रकरण माहीत असेल तर साहेब, इकडे आपल्याला सर्वात जास्त सिक्युरिटीची गरज आहे. कारण का माझा जो संशय होता तो मी मीडियासमोर पण बोलून दाखवला. घातपात झाल्याचाही मला संशय होता, त्याचे काही पुरावेही माझ्याकडे होते, ते मी सभागृहातही बोलून दाखवलेलं आहे. तर परत कधी कोणी हिम्मत इथे घातपात करू नये, घातपात करायची करू नये, यासाठी मोठी सिक्युरिटी, CCTV कॅमेरे हे मोठ्या प्रमाणामध्ये इथे राहावेत. इथे रात्रीचा पूर्ण अंधार असतो, इथे रात्रीच्या अंधारामध्ये इथे हायमास्ट असावा, इथे लाइटिंग पद्धत असावी, म्हणजे सिक्युरिटीच्या माध्यमातून आपल्याला कुठलीही तडजोड करता कामा नाही, कुठली बाजू रिकामी राहता कामा नाही. कारण का हा जर परिसर तुम्ही बघितला, आजूबाजूला डोंगर आहे, समोर समुद्र आहे, तर काही लोक संध्याकाळी आली आणि ते कुठून आली
तुम्ही किल्ल्याच्या ह्या बाजूनी चढू शकता आणि ह्या बाजूनी तुम्ही आतमध्ये येऊ शकता. म्हणून कुठल्याही बाजूनी किल्ला हा असुरक्षित राहू नये म्हणून मी आपल्याला ही विनंती केली. CCTV आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. लाइटिंग इथे अतिशय महत्त्वाची आहे. आपण ज्या रस्त्याने इथे आतमध्ये आलात, संध्याकाळी जर आलात तर इकडे परिस्थिती फार वेगळी आहे. आपल्याला पण SP साहेब माहिती आहे, मी आपल्याला एक पत्रही दिलं होतं. मी इकडे मला वाटतं PI आहेत त्यांनाही मी पत्र दिलं होतं. PI साहेब आपण किती लक्ष दिलं मला त्याच्यामध्ये माहीत नाही, पण SP साहेब आपण पण याच्यावरती लक्ष द्यावं. चारही बाजूनी ह्या किल्ल्यावरती कोणी माणूस चढू शकतो, त्याच्यासाठी वेगळी टेक्निकल ट्रेनिंगची पण गरज नाही. आणि म्हणून घातपात झाला असावा असा जो मला संशय होता, काही पुरावे होते ते मी सभागृहातही बोलून दाखवले. परत कधी आयुष्यामध्ये आमचा छत्रपती शिवाजी महाराज आमचे दैवत आहे, परत कोणाची हिंमत होऊ नये यासाठी आपण कडक कारवाई करावी, कडक दक्षता घ्यावी. यासाठी मी या व्यासपीठावरून आपल्याला विनंती करतोय. आपण या कार्यक्रमाला आलात, आपण सगळे आलात. कोळंबकर साहेब आपण आलात, केसरकर साहेब आपण आलात. यजमानी म्हणून मी आपल्याला आपलं सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद माननीय आदरणीय निलेशजी राणे सर. निलेशजी राणे साहेबांनी या मतदारसंघाचे विद्यमान आमदार म्हणून चौफेरपणा आणि जागृती काय असावी आणि संवेदनशीलता कशा पद्धतीची असावी यासाठी भविष्यातील तडजोड आपण काय करायला पाहिजे याचा खूप सुंदर लेखाजोखा घेतला. अर्थात निलेशजी राणे साहेब प्रत्येक भाषण आहे यांचा अभ्यासपूर्ण असतं, याची प्रचिती आपल्याला त्यांच्या प्रत्येक भाषणातून येते. मान्यवरांच्या मनोगतातून हे व्यासपीठ सस्त आहे. अर्थात यानंतरचं पुढचं मनोगत आहे ते आपल्या या जिल्ह्यामध्ये उपस्थित राहणारे 9 वेळा सलग निवडून गेलेले माननीय आमदार कालिदास कोळंबकर सर उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजूया. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये ज्यांची नोंद झालेली आहे असे माननीय आमदार कालिदास कोळंबकर सर यांना आपल्या सगळ्या शिवप्रेमींच्या उपस्थितीमध्ये मी आमंत्रित करतो की त्यांनी या कार्यक्रमाला आपलं मार्गदर्शन करावं. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सिंधुदुर्गाचे पालकमंत्री नितेश राणे, स्थानिक आमदार नरेश राणे, केसरकर साहेब, कलेक्टर पाटील साहेब आणि इतर सर्व अधिकारी, मान्यवर, अंगणवाडीच्या निमित्ताने मी कोकणामध्ये आलो आहे आणि अंगणवाडीच्या निमित्ताने आल्यामुळे हा चान्स आज मला मिळाला आहे. एक सिंधुदुर्गामध्ये नितेश राणेंच्या माध्यमातून आज छत्रपती महाराजांचा पुतळा इथे उभा राहतोय. ज्या पद्धतीने नरेश राणे याने ग्रासरूटला जाऊन ह्या देवगड आणि सिंधुदुर्गाचं जे काम करत आहेत त्याच पद्धतीने ग्रासरूटला जाऊन हा स्टॅच्यू उभा नितेश राणे करत आहेत. त्याबद्दल मी त्यांना मनापासून अंतकरणापासून मी धन्यवाद देतो. तुमचा सिंधुदुर्गात एक सुपुत्र 1985-90 पासून मी मुंबई शहरामध्ये लोकप्रतिनिधी आहे आणि 9 टर्म माझ्या कधी झालं मलाही समजू शकलं नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये 288 आमदारांमध्ये टॉप सिनियर आमदार मी आहे. ह्या देशामध्ये टॉप सिनियर आहे आणि वर्ल्डमध्ये सुद्धा टॉप सिनियर आहे. अशा पद्धतीने काही दिवसापूर्वी मोदी साहेब सुद्धा आले होते. त्यांनी ह्या बाबतीमध्ये मला मनापासून अंतकरणापासून धन्यवाद दिले. कविताजी, एक दिवस मी तुम्हाला दिल्लीला बोलवून घेईन आणि अर्धा तास तुमच्याशी मला चर्चा करायची असंही सांगितलंय. आणि अशा पद्धतीने न भूत न भविष्य हा चमत्कार सिंधुदुर्गातल्या सुपुत्रांनी केला आहे. हाच अभिमान आपल्या सर्वांना आहे, मला सुद्धा तो आहे. आणि अशा पद्धतीने आजच्या हा कार्यक्रमाच्या निमित्ताने नितेश नरेश यांनी मला सांगितलं त्याबद्दल त्यांच्याही मनापासून मी आभार मानतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय कालिदास कोळंबकर सर. आमदार या नात्याने सलग 9 वेळा तुम्ही
आमदार म्हणून निवडून गेलात याचा आम्हा सगळ्यांना सार्थ अभिमान आहे आणि या सिंधुदुर्गच्या लाल भूमीमध्ये अंगणेवाडीच्या जत्रेनिमित्त या ठिकाणी तुम्ही आलात, या कार्यक्रमाला सुद्धा उपस्थिती लाभलात, ठेवलात, त्याबद्दल या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपल्या सगळ्या शिवप्रेमींकडून मी मनपूर्वक आभार मानतो. कार्यक्रमामध्ये पुढे सरकूया. आपल्याला समोर अथांग निळा सागर दिसतो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं विराट रूप या ठिकाणी दिसणार आहे आणि हा चैतन्याने सोहलेला क्षण अजून ओजस्वी करण्यासाठी मी माननीय आमदार श्री दीपकभाई केसरकर यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी आपलं संबोधन आपल्या सर्व शिवप्रेमींसमोर व्यक्त करावं. यांच्या हस्ते हे भूमिपूजन होतंय ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे, या मतदारसंघाचे लाडके आमदार निलेशजी राणे, आमचे ज्येष्ठ सहकारी आणि ज्येष्ठ आमदार आदरणीय कालिदासजी कोळंबकर, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी, भाजपचे अध्यक्ष प्रभाकरजी सावंत, शिवसेनेचे अध्यक्ष दत्ताजी सामंत, राष्ट्रवादीचे अध्यक्ष अभिजी नाईक, श्री संजीव परब, श्री अशोक सावंत, किसन मोरजकर, संजय आंग्रे आणि ज्यांनी आज अतिशय सुंदर असं आयोजन रॅलीचं केलं होतं, असे आपल्या जिल्ह्याचे कर्तबगार जिल्हाधिकारी आदरणीय पाटील साहेब, आदरणीय अग्रवाल साहेब, आदरणीय देशमुख साहेब, त्याचप्रमाणे संजयजी आंग्रे आणि सर्वच मान्यवर. एक आनंदाचा प्रसंग अशासाठी आहे की आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांची जयंती आहे. त्या निमित्त मी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो, आपणा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर आभार मानले पाहिजे ते भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदींची, की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं तेज ओळखलं. संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचाराचा प्रसार कसा होईल हे त्यांनी बघितलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं नुसतं स्वप्न बघितलं नाही, ते स्वप्न साकार करून दाखवलं आणि स्वराज्याची स्थापना झाल्यानंतर सुराज्य कसं असावं हे त्यांनी संपूर्ण भारताला दाखवून दिलं. आणि म्हणून मला आपल्याला एकच सांगायचं आहे की अमेरिकेसारख्या महासत्तेला व्हिएतनामसारख्या छोट्याशा देशाने पराभूत केलं आणि ज्याला व्हिएतनामचे अध्यक्ष हे भारताचे पाहुणे म्हणून भारतामध्ये आले, त्याला राजशिष्टाचार आटोपल्यानंतर त्यांना विचारण्यात आलं की भारतात तुम्हाला कुठल्या जागेला भेट द्यायचं आहे. त्याला त्यांनी सांगितलं की मला रायगडला भेट द्यायचं आहे. रायगडला ते गेले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर ते नतमस्तक झाले आणि त्यांनी सांगितलं की ज्या गुरिला युद्धामुळे आम्ही अमेरिकेला पराभूत करू शकलो त्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा हे एक वेगळं शास्त्र संपूर्ण जगामध्ये नंतरच्या काळामध्ये मान्य झालं. नाविक दलाची स्थापना त्यांनी केली. पहिले नाविक दलाचे राजे ते होते, परंतु हे करत असताना अभिमानाची गोष्ट की त्यांच्या नाविक दलाचं मुख्यालय हे विजयदुर्ग किल्ला होता. आज सुद्धा तुम्ही विजयदुर्ग किल्ल्यावर गेला तर त्या ठिकाणी गोदी आहेत आणि त्या गोदीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जहाजे बांधली जायची. आम्ही आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आणि ते आमदार असताना त्यांनी अशी संकल्पना मांडलेली होती की विजयदुर्गला छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि आंग्रेंचं स्मारक व्हावं आणि ते एक पर्यटन स्थळ सुद्धा व्हावं. त्याची सुद्धा सुरुवात झालेली आहे, त्याचं भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे आणि लवकरच तो प्रकल्प सुद्धा साकारेल. स्वतः पंतप्रधान मोदी साहेब या ठिकाणी आले, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले आणि अत्यंत दिमागदार असा सोहळा इंडियन नेव्हीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला. आणि ही सुद्धा अभिमानाची बाब आहे की आज नेव्हीचा जो ध्वज आहे त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा आहे. हे प्रत्येक भारतीयांच्या आणि प्रत्येक मराठी माणसाला सुखवणारी बाब आहे. आणि म्हणून मला आपल्याला या निमित्ताने आपणा सगळ्यांचं आणि विशेषतः पालकमंत्री महोदयांचं अभिनंदन अशासाठी करायचं आहे की एक जो दुर्दैवी अपघात घडला, त्या अपघाताचं फार मोठं राजकारण हे महाराष्ट्रामध्ये घडलं. शेवटी अपघात हा अपघात असतो, परंतु त्या अपघातामध्ये असलेला तो पुतळा, त्याच्यापेक्षा भव्य पुतळा आज या ठिकाणी साकारतोय आणि पुरेसा वेळ मिळाल्यामुळे भारतातले जे
सर्वोत्कृष्ट मूर्तिकार आहेत, ज्यांना पद्मभूषण किताब देऊन भारत सरकारने विभूषित केलेलं आहे. त्यांनी आता हे डिझाईन केलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं डिझाईन. त्याच्यावरची तुम्ही महाराजांची प्रतिमा बघितली, त्याच्यावरचे हावभाव बघितले, तरी अतिशय जिवंत असं स्मारक या ठिकाणी उभं राहणार आहे. या निमित्ताने पालकमंत्री महोदयांचं अभिनंदन करत असतानाच मी त्यांना विनंती करू इच्छितो की इथं मालवण नगरपालिकेचा आरक्षक या शेजारच्या भूखंडावर आहे आणि त्याचा एक चांगला असा नकाशा आम्ही आर्किटेक्टकडून करून घेतलेला आहे. आपण सर्वजण मिळून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊ. कालच आमची बैठक नगरविकास खात्याची आदरणीय शिंदेसाहेबांच्या अध्यक्षतेखाली झालेली होती. तर त्याच्यामध्ये ही जमीन ॲक्वायर करून त्या ठिकाणी अशा तऱ्हेची शिवसृष्टीची उभारणी व्हावी की सगळ्या भारतातली लोक या ठिकाणी यावी आणि यासाठी आम्हाला शासकीय पातळीवर जे जे करायला लागेल आम्ही सर्वतोपरी करू असं आपल्याला आश्वासित करतो. मालवणची भूमी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे. त्याच्यामुळे त्याचा विकास कधीही थांबणार नाही आणि त्याच्यासाठी चांगले असे आमदार आपण निवडून आणलेले आहे. त्याच्याबद्दल सुद्धा मालवणकरांचं मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. आपण सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय दीपकभाई केसरकर सर. आपल्या अभ्यासपूर्ण विवेचनाने खरंच या कार्यक्रमाला अजून 4 चांद लागलेले आहेत. या निमित्ताने व्हिएतनाम या ठिकाणी जे युद्ध झालं होतं त्यानंतर व्हिएतनामचे अध्यक्ष यांनी भारतात आल्यानंतर रायगड भूमीला मला नतमस्तक व्हायचं आहे हे उद्गार आपल्या सगळ्या शिवप्रेमींसाठी एक अस्मितेचं तेज निर्माण करणारे आहे. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजूया, कारण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा बुलंद आवाज आहे तो संपूर्ण जगभरामध्ये निनादतो आहे. अशा पद्धतीचा अभ्यासू मनोगत या ठिकाणी दीपकभाई केसरकर यांनी या कार्यक्रमाला मांडल्यानंतर अर्थात आपण सगळेच जण ज्यांच्या मनोगताची वाट बघत आहोत त्या आपल्या कोकणची शान, बुलंद नेतृत्व, पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांचं मी या ठिकाणी आपल्या सगळ्या शिवप्रेमींच्या शुभ हस्ते या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी आपलं मनोगत सादर करावं. राजकोट किल्ल्याच्या येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याच्या पायाभरणी समारंभाच्या निमित्ताने आता ज्यांनी आपले विचार मांडले ते महाराष्ट्र सरकारचे माजी मंत्री, माजी पालकमंत्री आमदार सन्मान्य दीपक केसरकरजी, या भागाचे लोकप्रिय असे आमदार सन्मान्य निलेश राणे साहेब, आमचे विधिमंडळातले ज्येष्ठ सहकारी, आमचे मार्गदर्शक आमदार सन्मान्य काळीदास कोळंबकर साहेब, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्मान्य अनिल पाटीलजी, पोलीस अधीक्षक सन्मान्य अग्रवालजी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सन्मान्य रावळेजी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्मान्य देशमुखजी, भारतीय जनता पक्षाचे आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, सिंधुदुर्गचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य दत्ता सामंतजी, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य अभित नाईकजी, शिवसेनेचे उपनेते सन्मान्य संजय आगरेजी, भारतीय कामगार सेनेचे उपाध्यक्ष सन्मान्य अशोक सावंतजी, जिल्हा शिवसेना संघटक सन्मान्य संजू परब, जिल्हा बँकेचे संचालक सन्मान्य बाबा परब, सन्मान्य आनंद शिरवळकर, भारतीय जनता पक्षाचे मालवण तालुका अध्यक्ष सन्मान्य चिंदरकरजी, सार्वजनिक बांधकाम सावंतवाडीचे प्रतिनिधी आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा पुतळा तांत्रिक पद्धतीने तयार होतोय ते महेंद्र केनीजी,
मंचावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसंच आमचे पत्रकार मित्र, सर्वात प्रथम मी आपल्या सगळ्या जणांना आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांना मनापासून मी शुभेच्छा देतो. आत्ताच काही वेळा अगोदर आपल्या राजकोट किल्ला इथे छत्रपती शिवरायांचा जो भव्य असा पुतळा उभा राहणार आहे त्याच्या पायाभरणीचा कार्यक्रमाचा शुभारंभ आत्ताच झालेला आहे. हा जो कार्यक्रम आपण आज जो आयोजित केला आहे त्या अगोदर आम्ही आपल्याला एक चित्रफित ही दाखवलेली आहे. काही माहिती हा पुतळा कोण बनवणार आहे, आमचे आदरणीय सुतारजी, त्यांचीही माहिती, त्यांचाही उल्लेख याच्या अगोदर या निमित्ताने आपल्या समोर झालेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची इच्छा होती की हा जो पुतळा जो आता बनणार आहे तो कसा बनतोय, कोण बनवतोय, याची सगळी माहिती महाराष्ट्राच्या जनतेला समोर आपण मांडली पाहिजे आणि म्हणून त्या पद्धतीची माहिती आपल्या समोर आम्ही लोकांनी ठेवलेली आहे. हा कार्यक्रम छोटेखानी होत असला तरी आज फक्त महाराष्ट्रात नाही पण जगभरातून मला विश्वास आहे ह्या कार्यक्रमाकडे सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत. कारण का शिवराय, छत्रपती शिवराय हे फक्त महाराष्ट्रापुरते नाही आहेत, पण जगामध्ये असा एकही व्यक्ती आपल्याला मिळणार नाही जो छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर जय त्याच्या तोंडातून निघणार नाही, असा एकही व्यक्ती आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून आज जो काय कार्यक्रम आपण घेतोय त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं, आमच्या माध्यमातून हे कार्यक्रम होणं, हे आम्ही स्वतःला याबद्दल नशिबात समजतो अशी ह्या निमित्ताने माझी भावना आहे. पण ह्या निमित्ताने आपल्याला हेही मी उल्लेख करेन की ज्या काही घटना, तो पुतळा पडल्यानंतर जो काही घातपात म्हणा, अपघात म्हणा, ज्या काही गोष्टी म्हणा, आणि त्यानंतर महायुतीचं आलेलं सरकार, मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय अजितदादा असतील, पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत हा पुतळा कसा बनावा, त्याची डिझाईन कशी असली पाहिजे, कोणी बनवलं पाहिजे, त्याची तांत्रिक माहिती काय असली पाहिजे, या बाबतीमध्ये ह्या तिन्ही मान्यवरांनी अतिशय बारकाईने लक्ष देत असंख्य बैठका मंत्रालय स्तरावर घेतलेल्या आहेत. आज आम्ही जे इथे उपस्थित आहोत ते फक्त राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून मी आपल्याशी बोलतोय. तांत्रिक दृष्टिकोनातून मी जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी हा जो पुतळा उभारण्याचा जो पूर्ण कार्यक्रम आहे तो सगळा आदरणीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली होत आहे, याचा आवर्जून मी आपल्याला इथे उल्लेख करेन. 2 आठवड्या अगोदर केसरकरजींना आठवत असेल की राज्य नियोजन बैठकीसाठी आम्ही मंत्रालयामध्ये अजितदादांबरोबर उपस्थित होतो आणि तेव्हा आवर्जून अजितदादांनी पुतळ्याची पूर्ण माहिती आमच्या समोर मागितली. संबंधित अधिकाऱ्यांना आमच्यासाठी फोन केला, काय नेमकं काय चाललंय, कुठपर्यंत आलेलं आहे, आणि या बाबतीचं प्रेझेंटेशन पण ते लवकरच या निमित्ताने घेणार आहे. आमच्या महेशकर मॅडम जे मंत्रालयामध्ये असतात त्यांनी जे सगळं ह्या पुतळ्याचं एकंदरीत नेतृत्व त्यांच्या माध्यमातून होत आहे. अतिशय बारकाईने
पुतळ्याच्या पूर्ण उभारणीवर लक्ष दिलं जात आहे. म्हणजे मी आपल्याला विश्वास देईन, किंबहुना आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातला आणि जगातले शिवप्रेमी जे आजच्या ह्या कार्यक्रमाकडे पाहत आहेत, मी त्या सगळ्या जणांना महाराष्ट्र सरकार म्हणून विश्वास देईन की महाराष्ट्राचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात खाली असलेलं आमचं सरकार असा पुतळा आपल्या शिवरायांचा उभा करतील की जगाला हेवा वाटेल आणि जगभरातून इथे लोक त्या पुतळ्यासमोर नतमस्तक व्हायला येतील. असं काम या येणाऱ्या कालावधीमध्ये घडणार आहे. सुतारजींबद्दल आम्हाला चित्रफित दाखवायची होती, पण थोडं वेळ अभावी आम्ही थांबवलं. आदरणीय आमचे सुतारजी ज्येष्ठ आहेत. आज ह्या शुभ दिनी ते उपस्थित राहू शकले नाही, पण त्यांचे कामाबद्दल अगर आपण आवर्जून तुम्ही सगळेजण गुगलवर जाऊन पहा, सर्वात महत्वाचं आणि उल्लेखनीय काम त्यांनी कुठलं केलं आहे, असंख्य केलेलं आहे. त्यांच्या कामाबद्दल नुसतं महाराष्ट्रात नाही जगभरामध्ये कौतुक आहे. पण जे गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी जो पटेल साहेबांचा उभा आहे, ते काम पण आदरणीय सुतार साहेबांच्याच माध्यमातून होत आहे. अशा पद्धतीचे जगप्रसिद्ध मूर्तिकार आपला हा पुतळा उभा करताय. इंदू मिल मध्ये होणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, तोही स्मारक, पुतळा नाही स्मारक, तेही आदरणीय सुतार साहेबांच्याच माध्यमातून तयार होत आहे. हे मी आपल्याला का सांगतोय, जेणेकरून आपल्या सगळ्या जणांना याची जाणीव झाली पाहिजे की हा प्रकल्प जो उभा राहतोय त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून कुठल्याही पद्धतीने आम्ही कमी पडता कामा नाही, याची काळजी आदरणीय मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री घेत आहेत आणि सार्वजनिक बांधकाम खातंही आमचं घेत आहे. म्हणून चांगल्या पद्धतीने मजबूतीने हा पुतळा येणाऱ्या कालावधीमध्ये उभा राहील. आदरणीय निलेश राणे साहेबांनी असंख्य महत्वाच्या सूचना इथे केलेल्या आहेत. या भागाचे आमदार म्हणून आजूबाजूचा परिसरच्या डेव्हलपमेंटच्या संदर्भात, विकासासंदर्भात त्यांच्या काही महत्वाच्या सूचना आहेत. मी निलेश साहेबांना मी विश्वास देतो, शब्द देतो की पुतळ्याच्या उभारणीच्या निमित्ताने निधीची तरतूद झालीच आहे, पण त्यांनी ज्या ज्या सूचना आम्हाला केल्या आहेत त्या सूचनेसाठी जी काही निधी उपलब्ध करून द्यायची आहे, तो जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ती निधी उपलब्ध करण्याचा शब्द मी ह्या निमित्ताने त्यांना इथे देतो. कारण का नुसतं ते स्मारक उभं करून उपयोग नाही, पण जागेची सुरक्षता, सुशोभीकरण या सगळ्या गोष्टीवर पण फार बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. आमचे दीपक केसरकर साहेबांनी अतिशय ज्या प्रकल्पावर ते असंख्य आता महिन्यापासून काम करत आहे, आता त्यांनी शिवसृष्टीचा उल्लेख केला, पण मूळ संकल्पना त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारकडे ती आली की पुतळा स्मारकाच्या बाजूला अगर चांगल्या पद्धतीने अगर शिवस्मारक उभं राहिलं तर जे काही शिवप्रेमी इथे येतील त्यांना आजूबाजूच्या परिसराच्या माध्यमातून शिवरायांचा इतिहास आणि शिवरायांबद्दल जास्तीत जास्त माहिती कशी उपलब्ध येईल, या भागा परिसरामध्ये जास्तीत जास्त वेळ ते कसे घालवू शकतील, त्या दृष्टिकोनातून तो शिवसृष्टी हा प्रकल्प अतिशय महत्वाचा आहे. केसरकरजींना माहिती आहे, या संबंधित मी असो, अनिल पाटीलजी असो, त्या संबंधित आमच्या बैठका सुरू आहेत. जमीन मालकाशी पण बोलणं झालेलं आहे, नगरपंचायतीशी पण बोलणं झालेलं आहे. निलेश साहेबांना त्या बाबतीमध्ये माहिती दिल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये पुतळा स्मारक उभ्या झाल्यानंतर शिवसृष्टीचं काम त्यानंतर लगेच आपण सुरू करण्याचं काम आपल्या माध्यमातून होईल, एवढा विश्वास मी आमच्या केसरकर साहेबांना या निमित्ताने दे. या बाबतीमध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही, थोडा विश्वास या निमित्ताने मी निश्चित पद्धतीने देतो.
पुतळ्याच्या जेव्हा ती दुःखद घटना झाली त्याची वेदना आपल्या सगळ्या जणांनाच होत. म्हणजे असा कुठला पक्ष म्हणून कुठला असा एक पण व्यक्ती नाही ज्यांनी त्या पुतळ्याचे फोटो पाहिले, पडल्यातले फोटो पाहिले आणि त्याला त्या रात्री झोप लागली असेल असा एकही व्यक्ती नाही. प्रत्येकाला त्या गोष्टीची वेदना झाली. आम्ही या मातीमध्ये जन्मलेलो आहे, या मातीच्या मध्येच आम्ही वाढणार आहोत आणि आमचा प्रवास पुढे जाणार आहे. पण खंत तेव्हा अशी वाटत होती की जो पुतळा पडल्यानंतरचं जे काय राजकारण त्यानंतर जे सुरू झालं आणि आज जेव्हा त्या पुतळ्याचे बनवण्याचे जो प्रवास आम्ही जो सुरू केलेला आहे तेव्हा ज्यांनी ह्या इथे येऊन जे काय राजकारण, जे काही आंदोलनं केली, जे काय फोटो सेशन करून गेले पुतळा तोडण्याच्या नंतर त्या तुटलेल्या पुतळ्याच्या समोर जे काय फोटो सेशन झाले त्या एकही व्यक्तीची पुतळ्या उभारणीमध्ये काही आतापर्यंत 1% योगदान दिसत नाही. असा कोण विचार करत नाही की सरकार कोणाचंही असो, शिवरायांचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा प्रश्न आहे, चला आपण आपल्या 4 गोष्टी सरकारला सांगितलं पाहिजे. आम्ही त्यावेळी पुतळा पडल्यानंतर तिथे गेलेलो, आंदोलन केलेलं मोठं, तेव्हा एवढी कार्यकर्त्यांची गर्दी केलेली. तेव्हा मला आठवतो जेव्हा सन्मान्य राणे साहेब, सन्मान्य निलेश साहेब आणि इथे होते, आले होते पुतळ्याची एकंदरीत या भागाची पाहणी करण्यासाठी. ती घटना आजपर्यंत सगळ्या जणांना माहिती आहे. तेव्हा जे काही पर्यटन करणारे, पर्यटनाच्या निमित्ताने स्वतःचे फोटो काढणारे जे काही विरोधी पक्षाचे काही जे माकडं होती ती आता कोणीही या पुतळा उभा करत असताना कोणालाही त्या गोष्टीचे उल्लेख पण करायसारखं वाटत नाही, पत्र पण द्यायसारखं वाटत नाही. नेमकं तुम्ही पुतळा कसा उभा करताय, स्मारक कसं उभा करताय, शिवसृष्टी कशी बांधताय याबद्दल एक चिकार शब्द त्यांच्या तोंडातून निघत नाही. या गोष्टीचा उल्लेख आपल्या समोर का करायला पाहिजे? कारण का महाराष्ट्रातला, सिंधुदुर्गातला, कोकणातल्या जनतेला कळलं पाहिजे की ह्या सगळ्याचं राजकारण कसं केलं जातं. फक्त त्यावेळी स्वतःच्या द्वेषाच्या राजकारणासाठी इथे यायचं, घोषणा द्यायची, या भागाला अपवित्र करायचं. मला आठवतं की तेव्हा खूप गर्दी इथे झालेली आणि काही लोकांच्या धक्क्यामुळे या आजूबाजूचं कंपाऊंड वॉल तुटलेलं. मला अभिमान वाटतो निलेश साहेबांचा तेव्हा. तर हे सगळी घटना संपल्यानंतर निलेश साहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी तिथे उभं राहून स्वतःच्या हाताने ते सगळे दगड तिथे उभे केले आणि त्या उभे केला आणि सगळ्या काही नीटनीटकं करून इथून गेले. याला म्हणतात मातीबद्दल प्रेम, याला म्हणतात शिवरायांबद्दल आदर. नुसतं राजकारण करणं, नुसतं एक दुसऱ्यावर टीका करणं यापर्यंत न थांबता शब्दापलीकडे कृतीतून शिवरायांबद्दल आदर दाखवणं, या मातीबद्दल आदर दाखवणं, सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या जनतेची चिंता करणं, विकासाबद्दल हातभार लावणं, ह्यालाच आपण आदर्श लोकप्रतिनिधी म्हणतो. आणि म्हणूनच विधानसभेमध्ये मालवणच्या जनतेने अतिशय योग्य निर्णय घेतला आणि एक योग्य लोकप्रतिनिधी ते बसवला. नाहीतर होते काही दांडे घेऊन फिरणारे. आता दांडाच हातात राहिला, बाकी काहीच राहिलं नाही. आता ना कोण दांडा बघत ना कोण त्याला बघत. की दांडा जाड झालाय की तो व्यक्ती जाड झाला तर कोणच बघत नाही, कोण ढुंकून पण बघायला बघत नाही. म्हणून या गोष्टीची जाणीव सिंधुदुर्गाच्या आणि कोकणाच्या जनतेने केली पाहिजे. हे आमचे जे काही प्रतिस्पर्धी आणि विरोधक ज्याला आपण म्हणतो, छत्रपती शिवरायांच्या नावाचा वापर फक्त राजकारणासाठी करायचा. केसरकर साहेब, आपल्याला आश्चर्य वाटेल, आज मुद्दामून तुम्ही राहुल गांधीजींचं ट्विट बघा. आज शिवरायांची जयंती आहे आणि हे माशे यांच्या डोक्याचं खरंच संशोधन करायला पाहिजे, यांच्या मेंदूचं. त्या येण्याने ट्विटरवर ट्विट काय केलंय की जयंतीच्या ट्विट करत असताना त्याच्यामध्ये श्रद्धांजली वाहिली.
मग याला आता चपलाने मारायचं की बुटाने मारायचं हा आता पर्याय. म्हणजे अशा लोकांना हे आपल्या देशाचे नेते बनवून पाहतायत. यांना शिवरायांचं नाव घेण्याचा पण अधिकार आहे का? हा खरंच विचार ह्या पुढे महाराष्ट्राच्या आणि देशाची जनतेने करायला पाहिजे. ज्या नालायकाला शिवरायांची जयंतीच्या दिवशी अगर श्रद्धांजलीचा उल्लेख अगर तो करू पाहतोय तर त्याला परत या महाराष्ट्राच्या भूमीवर पाऊल ठेवायला द्यायचं का? हा विचार महाराष्ट्राच्या जनतेने या निमित्ताने करायला पाहिजे. म्हणजे नुसतं शिवरायांच्या नावाने राजकारण करायचं आणि अशा पद्धतीची भूमिका त्याच्या वेळी घ्यायची. म्हणूनच त्या लोकांना आता घरी बसवलाय ना. तिसरा टर्म दिलेला आमच्या आदरणीय मोदी साहेबांना परत एकदा नेतृत्व दिलाय आणि त्या दिवशी मोदी साहेबांनी लोकसभेमध्ये चांगला उल्लेख केला की बाबा आमची फक्त तिसरी टर्म झाली आहे, मधून अजून 25-30 वर्ष बाकी आहे, फक्त तिसरीच आहे. म्हणजे आता राहुल गांधीला नंतर वृद्धाश्रम पर्यंत ठेवायला लागेल असापर्यंतचा प्रवास आहे. आणि म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टीची दखल जनता म्हणून मतदार म्हणून ह्या निमित्ताने निश्चित पद्धतीने घ्यायला पाहिजे. महाराष्ट्राचं सरकार म्हणून आम्ही आपल्याला विश्वास देतो. आमचे PWDचे केडे आहेत, दिवस रात्र काम करतायत. त्यालाही हा डाग PWD वरचा पुसून टाकायचा आहे. कारण का त्यावेळी ज्या पद्धतीने आमच्या सिंधुदुर्ग असेल, आमचे महाराष्ट्र असेल, आमच्या PWD खात्यावर जो काही काळा ठपका लागलाय केनेजी या निमित्ताने आपण कृतीतून तो पुसून काढायचा आहे आणि लोकांना अभिमान वाटला पाहिजे, लोकांनी कौतुक करायला पाहिजे किंवा अन्य राज्यांनी या प्रकल्पाचा अभ्यास करण्यासाठी इथे आला पाहिजे की बाबा ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या सरकारने त्या मालवणमध्ये ज्या पद्धतीने पुतळा उभारलाय, स्मारक उभारलाय, तो आम्हाला आमच्या राज्यात पण उभा करायचा आहे. अशा पद्धतीचं कौतुक करण्यासाठी लोक इथे आली पाहिजे. या पद्धतीचं काम तुमच्याकडून अपेक्षित आहे. बाकी सगळा पाठिंबा आमचा तुमच्या बरोबर आहे. वेळोवेळी आम्ही तर तुमच्याबरोबर आढावा घेतोय, कलेक्टर आढावा घेत आहेत. मी आमच्या SP-ना पण सांगेन की तुम्ही नुसतं स्मारक बनत असताना पर्यंत थांबू नका, बनताना पण तुमच्या पोलिसांना इथे लक्ष ठेवायला सांगा. कारण का मस्ती करणारे लोक आपल्या इकडे कमी नाहीत, ज्याचे उल्लेख निलेश साहेबांनी आपल्या भाषणात केलेला आहे. कुठलाही गालबोट या प्रकल्पाला लागता कामा नये याची दक्षता प्रशासनाने या निमित्ताने घेतली पाहिजे. हे मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याच्या प्रशासनाला सांगून जा. कारण काय हा आता जिल्ह्याचं नेतृत्व असेल, महाराष्ट्राचं नेतृत्व असेल, या भागाचे खासदार स्वतः राणेसाहेब आहेत, आमदार स्वतः निलेश साहेब आहेत, राज्याचे मुख्यमंत्री स्वतः फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा आहेत. आता आमच्या या राज्यामध्ये अशी कुठलीही चुकीची घटना परत घडता कामा नये याची काळजी आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून घेतली पाहिजे. तुम्हाला जी मदत राज्य सरकार म्हणून, जी मदत पालकमंत्री म्हणून तुमच्या मागे उभी करायची आहे, जी ताकद उभी करायची आहे ती आम्ही निश्चित पद्धतीने उभी करू. एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आज मोठ्या संख्येने आपण शिवप्रेमी म्हणून सगळे इथे आलेला आहात. आमच्या फडणवीस साहेबांची संकल्पना आहे, विचार आहे की हा पुतळा लवकरात लवकर उभा राहावा, अशा पद्धतीचं त्यांची मानस आहे आणि त्या पद्धतीची तयारी महाराष्ट्र सरकार म्हणून करतो. आज जसा पायाभरणीसाठी आपण इथे उपस्थित राहिलो तसंच लवकरच आपण ह्या स्मारकाच्या उद्घाटनासाठी ह्याच्यापेक्षाही भव्य असा कार्यक्रम करून मोठ्यातल्या मोठ्या मान्यवर इथे आणून त्याही उद्घाटनाचा कार्यक्रम त्या निमित्ताने करू. एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा सगळे मान्यवर इथे आलेत. या राज्य सरकारच्या कार्यक्रमाला त्यांनी आशीर्वाद दिलेत. आवर्जून आमचे कोळंबकर साहेब पण आले, चांगला पायगुण आहे. कोळंबकर साहेब पायाभरणीमध्ये आले म्हणजे आता सगळं सुलभ होईल असा माझा विश्वास आहे. आणि कालच त्यांनी त्यांचा मोठा सत्कार आमच्या मालवणमध्ये झालेल्या गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये, मला नाही वाटत कोण त्यांच्या आता भविष्यामध्ये आजूबाजू पण येईल. आमची तिसऱ्या टर्ममध्ये दमछाक होते, हे 9 टर्म लढून बसलेले आहेत मुंबईमध्ये.
आणि खरं म्हटलं तुम्ही तुमच्या सत्काराबरोबर ना एक महाविद्यालय उघडा आमच्यासारख्या आमदारांसाठी. जनसंपर्क कसा असावा म्हणजे खुर्ची आणि त्यांचा अतूट नातं आहे, फेविकॉलचा मजबूत जोड आहे. म्हणजे कोळंबकर साहेबांसारखा जनसंपर्क राज्यात नाही देशामध्ये कोणाचा होऊ शकत नाही, एवढं विश्वासाने मी तुम्हाला सांगतो. साहेबांना हेही सांगेन, साहेबांनी काल सत्कार करत असताना त्या सत्काराच्या भाषणामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये भंडारी समाजासाठी एक भंडारी समाजाचं भवन आम्ही निर्माण करू असं साहेबांनी शब्द दिलेला आहे. साहेब तुमचा चेला म्हणून भवनासाठी जेवढे पैसे लागतील पैसे देण्याचा शब्द जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुमच्या या कार्यक्रमाला तुम्हाला देतो. आपण जागा निश्चित करा, लागणारी सगळी निधी आपल्याला उपलब्ध केली जाईल एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा आपण सगळे इथे आलात, आशीर्वाद देण्यासाठी आलात, मनापासून आपले आभार मानतो. शिवजयंतीचे परत एकदा आपल्याला शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अभ्यासपूर्ण विवेचन किती विस्तृत असतं याचा आदर्श पाठपुरावा या ठिकाणी नितेशजी राणे साहेबांनी आपल्या भाषणातून आपल्या मनोगतातून दिला. नितेश साहेब, पालक या शब्दाची व्याख्या अशीच आहे मुळात की काळजी घेणं, आधार देणं आणि संरक्षण करणं. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून तुम्ही आम्हा समस्त जनांची काळजी घेताय, आधार देताय, ही आमच्यासाठी स्वाभिमानानं आनंदानं तेजळणारी गोष्ट आहे. याचा पाठपुरावा आणि याचं मूर्तिमंत उदाहरण तुमच्या बोलण्यातून, चैतन्यवादातून आम्हाला दिसतं. खरं तर राणेसाहेब, नितेशजी राणेसाहेब कोणतंही काम घेतात तो प्रकल्प नसतो तर तो संकल्प असतो आणि या संकल्पाला पूर्णत्वाला नेल्याशिवाय नितेश राणेसाहेब थांबत नाहीत. बोलल्यानंतर करतो आणि केल्यावरच बोलतो अशा पद्धतीचं मनोगत या ठिकाणी, रोखठोक मनोगत, अभ्यासू मनोगत नितेशजी राणेसाहेब पालकमंत्री या नात्याने त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या समापनाकडे आपण वळतो आहोत. कोणालाही विनंती आहे कृपया की आपण जागेवरून हलू नये. राष्ट्रगीत आणि राज्यगीताने या कार्यक्रमाचं आपण समापन करणार आहोत. व्यासपीठासह सर्व शिवप्रेमींना विनंती करतो या कार्यक्रमाचं समापन करण्याआधी आपण राष्ट्रगीताने आपण मानवंदना देऊया आपल्या राष्ट्राला आणि तदनंतर महाराष्ट्र गीताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंती निमित्ताने महाराष्ट्राला सुद्धा वंदन करूया. मी ऑडिओ ऑपरेटरना विनंती करतो की या निमित्ताने राष्ट्रगीत आणि राज्यगीत या ठिकाणी सादर करावं.